नमस्कार, मी नीता भुजंगा देते. पहिलीच वेळ आहे, चुकलं तर जरा समजून घ्या. आपली लेक आई होणार म्हणजे पहिल्यांदा आपली लेक आई होणार हे कळल्यावर एका आईच्या मनातील भावना या कवितेतून मी मांडण्याचा प्रयत्न केलाय. कवितेचे शीर्षक आहे लेक माझी आई होताना. आज तुला बघताना थांबलाय जसा काळ, आज तुला बघताना थांबलाय जसा काळ, आईपणाच्या उंबरठ्यावर उभं आहे माझं बाळ, आईपणाच्या उंबरठ्यावर उभं आहे माझं बाळ. काल परवापर्यंत तू माझ्या पदराला धरून चालायचीस, काल परवापर्यंत तू माझ्या पदराला धरून चालायचीस, आज तुझ्या पदराखाली एक नवी पालवी आहे फुलायची, आज तुझ्या पदराखाली एक नवी पालवी आहे फुलायची. माझं बालपण तुझ्या रूपात मी पुन्हा एकदा जगले, माझं बालपण तुझ्या रूपात मी पुन्हा एकदा जगले. पण तू आई होताना मात्र माझे मन भरून आले, पण तू आई होताना मात्र माझे मन भरून आले. तोच निरागस चेहरा तुझा आता जबाबदारीने खुललाय, तोच निरागस चेहरा तुझा आता जबाबदारीने खुललाय. मायेचा अथांग सागर जणू तुझ्या डोळ्यात सामावलाय, मायेचा अथांग सागर जणू तुझ्या डोळ्यात सामावलाय. वेदनातून सुखाचा प्रवास आता तुलाही कळेल, वेदनातून सुखाचा प्रवास आता तुलाही कळेल. रात्रभर जागण्यातलं समाधान, रात्रभर जागण्यातलं रात्रभर जागण्यातलं समाधान तुला तुझ्याही मनाला मिळेल. माझ्या आईपणाची ओढ तुला आता नक्कीच कळेल, माझ्या आईपणाची ओढ तुला आता नक्कीच उमजेल. जेव्हा तुझं बाळ तुझ्याकडे बघून फुटकन गालात हसेल, जेव्हा तुझं बाळ तुझ्याकडे बघून फुटकन गालात हसेल. तू कितीही मोठी झालीस तरी माझ्यासाठी लहानच राहशील, तू कितीही मोठी झालीस तरी माझ्यासाठी लहानच राहशील. पण आज तुझ्या रूपाने माझ्या मायेची शिदोरी पुढे नेशील, पण आज तुझ्या रूपाने माझ्या मायेची शिदोरी पुढे नेशील. घाबरू नकोस मुळीच तू, घाबरू नकोस मुळीच तू, मी आहेच तुझ्या सोबतीला सावलीप्रमाणे, घाबरू नको मुळीच तू, मी आहेच तुझ्या सोबतीला सावलीप्रमाणे. तुझ्या नव्या प्रवासात साथ देईन कायम आशीर्वादाच्या रूपाने, तुझ्या नव्या प्रवासात साथ देईन कायम आशीर्वादाच्या रूपाने. जोपर्यंत आपण त्या जागेवर जात नाही तोपर्यंत आपल्याला त्या भावना कळत नाही. पवन सर आपल्याला निमंत्रित करते. खूप खूप धन्यवाद. कविता सादर करण्यात एक चालवली की रुसली होती माझी कविता माझ्यावर, रुसली होती माझी कविता माझ्यावर, म्हणे रोज छळतो मला पानावर, म्हणे रोज छळतो मला पानावर. माझं असं तू काही ठेवलंच नाहीस, माझं असं तू काही ठेवलं नाहीस, जीव लावलास तुम्ही